पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी कोल्हापूरमध्ये आता आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मोर्चाचं आयोजन केलं. दुपारी 12 वाजता छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात होईल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात पूरग्रस्त शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा निघतो आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रवींद्र कांबळे यांनी. पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी आज कोल्हापूरमध्ये आंदोलन होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कोल्हापूर शहरामध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा असणार आहे. आपण बघू शकत असाल या ठिकाणाहून मोर्चाची सुरुवात होणार आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीतच बघता पश्चिम महाराष्ट्रामध्ये महापुराचा मोठा फटका बसला होता. अनेक लोकांच्या घरामध्ये पुराचं पाणी शिरलं होतं, दुकानामध्ये पुराचं पाणी शिरलं होतं. मात्र यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालं होतं हे शेतीचं नुकसान झालं होतं. शेकडो एकर शेतामध्ये पुराचं पाणी गेलं होतं आणि शेती आणि शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं मदत जाहीर केलेली आहे, मात्र ही मदत तुटपुंजी आहे, तुकडी आहे, असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आहे. त्यामुळेच पूरग्रस्तांना अधिकची मदत मिळावी, त्याच पद्धतीने पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी हे मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि काही वेळामध्येच कोल्हापूरमध्ये मोर्चाला सुरुवात होणार आहे. कॅमेरामन ओमकारसोबत रवींद्र कांबळे, झी मीडिया, कोल्हापूर. सह्याद्रीची उंची म्हणजे 24.